फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलिवाडी आयोजित 10 दिवस आपण अंडरम क्रिकेटचा थरार पाहिला होता। अतिशय शिस्तबद्ध आयोजन नियोजन असणारी रत्नागिरी तालुका रत्नागिरी जिल्ह्यातील शिस्तबद्ध आयोजन नियोजन असणारी एक भव्य दिव्य अशी स्पर्धा पावसच्या नगरीमध्ये फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलिवाडीच्या वतीने आयोजित केली जाते आणि 10 दिवस हा अंडरम क्रिकेटचा आपण इथे थरार पाहत असतो। 6-6 षटकांचे तिथे सामने होतात। दिवसाला 4 आणि 5 सामने इथे खेळले जातात आणि परफेक्ट टायमिंगला सुरुवात परफेक्ट टायमिंगला समाप्ती हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य राहिले आणि अतिशय नीटनेटकं आयोजन नियोजन आणि त्याचबरोबर प्रेक्षकांसाठी गॅलरी उपलब्ध असते आणि पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय तिथे मानला जात असतो आणि अशा भव्य दिव्य आयोजनाची स्पर्धा संपन्न करून हा पावस संघ इथे दाखल झाला। बेस्ट ऑफ प्लेयर UPL मधले आपल्याला या संघामध्ये खेळायला पाहायला मिळत आहेत, परंतु यावेळी थोडीशी खराब कामगिरी पावस संघाची जरूर पाहायला मिळाले। स्ट्रायकिंगला गोरखनाथ म्हणजे आपला आईवा, नॉन स्ट्रायकिंगला अमित पवार, बॉलिंग मार्कवरती सोहम बाटकर हा टच मध्ये खेळाडू, याचा बोलबाला राहिलाय। शानदार गोलंदाजी शानदार फलंदाजी ही याची ओळख राहिली आणि या क्रीडांगणावरती याची दहशत आपल्याला पाहायला मिळाले। सोहम बाटकरचा पहिला बॉल इनसाइड टर्न बॉल होता, त्यामुळे आईवा प्रॉपरली मिडल करू शकला नाही। डॉट बॉलने षटकाला इथे सुरुवात करतोय। आईवा मध्ये ही ताकद क्षमता सर्व काही आहे, परंतु तोच आईवा या क्रीडांगणामध्ये सोहम बाटकर विरुद्ध कसा खेळतोय पाहूया। दुसरा बॉल लेग ब्रेक होता, यावेळी लेग ब्रेक केलेला चेंडू स्वीप शॉट खेळायचा केला गेला होता, विचार नाकाम ठरतोय आईवा। इथे येतोय डॉट बॉल, सलग दुसरा डॉट यावेळी पाहायला मिळाला तर सोहम बाटकर याचा। पुढील चेंडू आईवासाठी यावेळी दिशा खराब आहे, ऑफ स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल, वाईट बॉलचा इशारा, संघाचं खातं इथे ओपन होईल। आईवाचं थोडंसं लेझी स्टेपिंग इथे पाहायला मिळतंय, कारण ज्या पद्धतीने अंडर क्रिकेटमध्ये फुटवर्क पाहिजे ते इथे झालं नाहीये आणि कम्प्लिटली ब्लॉक करून ठेवलंय। यावेळी खेळायचा होता ऑन साइडला, बॉल गेलाय ऑफ साइडला डिक्लेअर झोन मध्ये, पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होईल, 2 धावा इथे मिळतील, संघाची धावा संख्या 3 या अंकावरती जाऊन पोहोचेल। प्रथम फलंदाजी करत असताना पावस संघ बॉल वरती धावा येणं गरजेचं आहे, आवश्यक आहे। धावांसाठी चाललेली धावा धाव मैदानाच्या आतमध्ये। सोहम बाटकर ऑन दी मार्क, थोडासा वेळ घेतोय, सेट होतोय आणि त्यानंतर गोलंदाजी करतोय। समोर आईवा इथेच खेळण्यासाठी सज्ज झालाय। यावेळी फेकला गेलेला बॉल लेग ब्रेक होता। आपण जर सोहमच्या फिंगर वरती लक्ष ठेवून असाल तर तुम्ही चकणार आहात, तर तुम्हाला इथे बॉल वरती नजर ठेवणं गरजेचं आहे। एकाच ऍक्शन मध्ये 2 टर्न याची ओळख राहिली, परंतु यावेळी लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल, ऑफ ब्रेक होता। कुठेतरी मनामध्ये जाणवलं होतं की हा स्टेपिंग करून खेळेल, बॅकफुटवर येऊन खेळण्याचा प्रयत्न करेल, परंतु तसं काहीच घडलं नाही, त्यामुळे चुकलेली दिशा त्यामुळे मिळालेला वाईट बॉल, सिंगल स्वरूपात 1 रन। पुढील चेंडू यावेळी लेग ब्रेक आहे, संधी मिळाली, बॅकफुट पंच पाहायला मिळतोय, कव्हरच्या डोक्यावरून चेंडू फरार, 4 धावा, 4 धाव्याने धावसंख्या मात्र पोहोचते। पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त, बिनबाद 8 धावा। पहिल्या षटकाचा इथे खेळ समाप्त झालाय। संयम दाखवला तो आईवाने, चांगल्या चेंडूची इथे मात्र त्याने चांगल्या पद्धतीने खेळून काढण्याची करामत केली, परंतु ज्यावेळी खराब चेंडू मिळाला त्याने प्रहार केला आणि चेंडूला इथे दवडला सीमारेषेच्या पलीकडे। 4 धावा। यावेळी अमित पवार स्ट्रायकिंग एंडला, बॉलिंग मार्गवरती रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर अर्णव भाटकर। अर्णववरती नक्कीच इथे विश्वास दाखवला जातोय। वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून दुसरं पंच घेऊन आपल्याला अर्णव पाहायला मिळतोय। कमी वयामध्ये आपल्या नावाची चर्चा तमाम रत्नागिरी तालुक्यामध्ये केलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल। पहिलाच चेंडू लेग ब्रेक केलेला चेंडू होता, हलक्या हाताने समोरच्या दिशेने चेंडूला कटवला होता। चांगलं क्षेत्ररक्षण चिन्मयच्या माध्यमातून आपल्याला घडताना पाहायला मिळालं, निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळालं। दुसरं पंचक प्रगतीपथावर असताना येणारा पुढील चेंडू असेल, इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय, चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, नक्कीच चेंडूला पाठवलं जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर। 6 धावांसाठी आता मात्र अर्णववरती आक्रमण चढवलं जातंय, हल्ला केला जातोय। चांगली फलंदाजी आपल्याला अमितच्या माध्यमातून घडताना पाहायला मिळते। नक्कीच दबाव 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 आहे गोलंदाजावरती, तो दबाव ह्या चेंडूवरती साफ दिसून येतोय। लाईन आणि लेंथ बिकारली जाते। टोटली चेंडूवरती 3 धावा, याच 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 17 या धावसंख्येवरती। चांगली गोलंदाजी करणं नक्कीच गरजेचं असेल। अर्णव मागच्या सामन्यामध्ये नक्कीच चांगली गोलंदाजी केली होती, उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला होता, परंतु आता लाईन आणि लेंथ बेकारली जाते। नक्कीच एक घणाघाती प्रहार त्याच्या चेंडूवरती येतोय।
पुन्हा एकदा अर्णव तयार पंचांच्या उजव्या हाताकडून पुढील चेंडू ब्लॉकर मध्ये टाकले चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला गटवतोय सोम भाटकर तैनात आहे बॉल क्षेत्ररक्षण करतोय निर्धाव चेंडू इथे आपल्याला फेस करताना पाहायला मिळालाय पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू होता अप्रतिम टप्पा इथे आता मेंटेन केला जातोय अर्णवकडून नक्कीच कमबॅक असेल चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते दुसऱ्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय खराब क्षेत्ररक्षण आपल्याला ओमकारच्या माध्यमातून पाहायला मिळालं चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी याच 4 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 2 पंचकाच्या अखेरीस बिनबाद 19 धावा बिनबाद 19 धावा अमित पवारचे वार इथे आपल्याला पाहायला मिळाले आणि ज्यावेळी लेग ब्रेक चेंडू केला जाईल या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून बिग हिट आपल्याला पाहायला मिळेल कारण यूपीएल मध्ये ज्यावेळी मिडल स्टिक वरनं ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल काढले गेले त्यावेळी हे दोन्ही फलंदाज हवी ठरलेले आम्ही पाहिलेत त्यामुळे ज्यावेळी मिडल स्टिक वरनं 19 धावा 21 धावा 2 षटकांचा खेळ इथे समाप्त धावसंख्या 21 बॉलिंग मार्क मध्ये आणखीन एक उगवता सितारा सोमेश्वर गावचा इथे आपण पाहतोय संचित घाणेकर आणि समोर आईवाचं तुफान आईवाचं वादळ आणि आईवाचा बहारदार खेळ इथे पाहायला मिळेल का पाहूया संचित ऑन दी मार्क आहे आणखीन एक रायझिंग स्टार सोमेश्वर गावाचा इथे वापरला जातोय शॉर्ट पॉइंटला एक खेळाडू इथे घेतला गेलाय कव्हर एक्स्ट्रा कव्हर आणि त्याचबरोबर मिड ऑफ आणि मिड विकेट आणि मिड ऑन आणि स्क्वेअर लेगला थोडंसं वाईड ठेवलं गेलंय जेणेकरून चौकार षटकार रोखण्याचा प्रयत्न इथे असेल संचित खाणेकरचा पहिलाच बॉल इथे अफलातून लाईन लेट मध्ये पाहायला मिळालाय यमी वाईड लाईन यॉर्क आहे आईवाला इथे रोखलं गेले खडे खडे खेळण्याचा प्रयत्न चॉप करायचं होतं बॉलला करू शकला नाही चॉप आहे त्यामुळे येतोय इथे डॉट बॉल ऑफस्टिकच्या बाहेर होता बॉल परंतु बॉलला इथे फॉलो केलं गेलं पाठलाग केला गेला नाही कारण चॉप करत असताना बॉलचा पाठलाग करणं तेवढंच गरजेचं आहे याही वेळी नाकाम ठरेल लाईन लेन पिक केले सापडला येतो यावेळी कमी जाणली आता आईवाची आणि त्याच दिशेने अचूक टप्प्यामध्ये गोलंदाजी करताना संचित घाणेकर इथे पाहायला मिळालंय धाव चेंडू सलग असे पाहायला मिळतात आणि त्यानंतर भन्नाट गती होती सुसाट बॉल होता अफलातून डिलिव्हरी आणि इथे मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय ते गोरखनाथ म्हणजे आईवाला पहिला धक्का इथे बसतोय तो यावी पावस संघाला रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून मला का पाहिलं जातं का ओळखलं जातं याची प्रचिती मैदानाच्या आतमध्ये संचित घाणेकर याने इथे दिले आईवासारखा मातब्बर फलंदाज स्ट्रायकिंग एंडला असताना सलगचे फेकले गेलेले डॉट बॉल आणि त्याच्यावरती आलेला दबाव आणि पाहायला मिळाला गोलंदाजाचा प्रभाव सक्सेसफुल ठरला गोलंदाज आणि पहिली विकेटचं पतन इथे केले गेले अमित पवार आहे जो यावेळी हर्षद सोबत चर्चा करेल यूपीएल मध्ये शानदार 50 या फलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती टच मध्ये आहे हा खेळाडू परंतु समोर संचित घाणेकर तेवढा धुरंधर गोलंदाज आहे तो इथे पुढील चेंडू सज्ज झालाय लो फुल टॉस क्लीन बॉल हर्षद भाटकर क्लीन बॉल लाजबाब गोलंदाजी सोमेश्वरचा हा उगवता सितारा चमचमचा सितारा परफेक्ट यॉर्क लो फुल टॉस बॅट वरती घेण्याचा प्रयत्न होता हर्षद भाटकरचा नाकाम ठरला क्लीन बोल्ड झालाय सलग दुसरा धक्का इथे बसतोय शानदार गोलंदाजी षटक क्रमांक समाप्त झालाय यावी तिसरं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते 21 रन 21 धावा याचबरोबर मेडन ओव्हर तर इथे पाहायला मिळाले आणि त्यासोबत 2 महत्वपूर्ण विकेट जरा जोरदार टाळ्या संचित घाणेकर साठी सोमेश्वरचा उगवता सितारा इथे उगवला मैदानाच्या आतमध्ये आणि पहिलंच निर्धाव षटक त्याच्या हात माध्यमातून पाहायला मिळालं आणि सोबत 2 विकेटही महत्वपूर्ण त्याने प्राप्त केलेत अमित पवार स्ट्रायकिंग एंडला ओमकार ताली बॉलिंग मार्क मध्ये पहिला बॉल नक्कीच ओमकारवरती आता विश्वास दाखवला जातोय पहिला टप्पा तो इथे अचूक मेंटेन केला जातोय पुन्हा एकदा ओमकार पंचांच्या उजव्या हाताकडून अमित स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय इथे मात्र बॅटची हलकीशी कडा घेत जातोय यष्टिरक्षण चुकतंय स्वप्नील आलेकडून आपल्याला खराब यष्टिरक्षण पाहायला मिळालंय 2 धावा नक्कीच या चेंडूवरती घेतल्या जात आहेत याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 23 धावा अजूनही निर्णायक शेवटच्या 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे पुढील चेंडू इथे मात्र फुल टॉस चेंडू होता चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला सोहम कडून पाहायला मिळतंय निर्धाव चेंडू टाकण्यात ओमकार इथे सफल होताना पाहायला मिळतोय आपल्या संघासाठी कमबॅक करताना पाहायला मिळालाय ब्लॉकर मध्ये टाकलाय चेंडू होता समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय चांगलं क्षेत्ररक्षण आता चिन्मयच्या माध्यमातून आपल्याला होताना पाहायला मिळालंय
अंतिम पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. इथे चेंडूला फुल टोल केला जातोय. चेंडूला पाठवलं जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 30 धावांचं इथे उद्दिष्ट ऑल सोमेश्वर या संघासमोर ठेवताना आपल्याला पावस संघ पाहायला मिळालाय. पहिला बॉल यावी ऑन साइडला जातोय. डिक्लेअर झोन. 2 धावे इथे मिळतील. 2 धाव्याने स्वतःच आणि संघाचं खातं इथे ओपन केले गेले. 30 धावांचं लक्ष. बॉलिंग मार्गवरती गोलंदाज इथे पाहतोय आपण. विराचा पुढचा चेंडू लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय. व्हाईट बॉलचा येतोय इशारा. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळेल. सौरभ यावी पंच केले. प्रयत्न पुरे ठरतील आईबाचे. टच होतोय बॉल परंतु जातोय. 6 धावांसाठी 6 धावा इथे मिळतात सोहमला. सोहम या क्रीडांगणाचा बेताज बादशाह राहिले. हे याचं होम ग्राउंड आहे आणि हा होम ग्राउंडचा किंग आहे ज्याच्या बॅट मधून आपल्याला षटकार पाहायला मिळालाय. सौरभ पुढचा चेंडू घेऊन व्हाईट लाईन यॉर्क आहे. आणखीन एक शानदार चॉप केले. अफलातून फटकेबाजी. यावी सोहम बाटकर ऑन फायर. सलग 2 चेंडूवरती 2 प्रहार पाहायला मिळाले. चेंडू गेला सीमारेषा पार. शानदार षटकार. सोहम ब्रॅस पाटकरचा ब्रँड इथे पाहायला मिळतोय आणि त्यानंतर यावी अमित पवारची उंची इथे मात्र यशस्वी ठरली. फ्लाय झाला. बॉलला सेव्ह केलं. 7 धावा इथे रोखलेत. सलग 2 चेंडूवरती आलेले षटकार आणि त्यानंतर आलेला डॉट बॉल. यावी सौरभ ऑस्टिकच्या बाहेरचा आहे बॉल. पंच केला गेलाय. सरळ येतोय. मिड ऑफच्या दिशेने बॉल फीड केला गेलाय. निर्धाव षटक चेंडूने षटक क्रमांक समाप्त झाले. ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतोय. बिनबाद 15 धावा. अर्धा टप्पा तरी ते गाठला गेला. अजून अर्धा टप्पा इथे गाठायचा आहे. 15 धावांची असणार आहे इथे आवश्यकता. आणि बॉलिंग मार्गमध्ये येतोय गोरखनाथ म्हणजेच पावसचा बेस्ट बॉलर आईबा. येणार अजूनही 15 चेंडूवरती 15 धावांची गरज असेल. स्ट्रायकिंग एंड वरती संकेत राजवाड करतो. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती एक धडाकेबाज फलंदाज सोमेश्वर गावची रन मशीन सोहम भाटकर आपल्याला पाहायला मिळालं. पहिल्या पंचकामध्ये चांगली कामगिरी केली. आपल्या संघासाठी चांगली फटकेबाजी केली आहे. आता मात्र गोलंदाजाचा भार गोरखनाथच्या वरती सोपवला जातोय. पहिलाच चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका लेगसाईडच्या दिशेने खेळला जातोय. चेंडूला पाठवलं जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला संकेतच्या माध्यमातून पाहायला मिळते. सोमेश्वर गावचा वंडर बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो संकेत राजवाडकर ऑन फायर होताना पाहायला मिळाला. इथे मात्र लाईन आणि लेंथ बिकरली जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इथे 22 वापरला जात आहे. पंच गोलंदाजाला दंडित करताना पाहायला मिळाले. अमर 11 संघनायक टॉसडिया. अमर 11 संघनायक टॉसडिया आपल्या समोरचा संघ इथे मैदानामध्ये दाखल झालाय. नक्कीच फुलटॉस चेंडू होता. चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 26 वरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही 4 धावांची गरज असेल.
इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षाकडून पाहायला मिळालंय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते. अजूनही 4 धावांची गरज आहे. संकेत नक्कीच म्हणतोय मीच इथे विनिंग चौकार मारून हा सामना जिंकवून देणार आहे. पुन्हा एकदा बॅट टोकून आव्हान केलं जात आहे. फुल टॉसचा चेंडू होता. मोठा फटका मारायचा प्रयत्न होता. इथे मात्र थोडस गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. टोटली या चेंडूवरती 3 धावा. याच 3 धावांनी संघाची धावसंख्या 2 पंचकाच्या अखेरीस 29 वरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही एका धावेची गरज आहे. चला टॉस साठी अंबार 11 थर्ड अँड फायनल कॉल. अंबार 11 आपल्याला थर्ड अँड फायनल कॉल. दुसऱ्या पंचकातील अंतिम चेंडू. एका धावेची केवळ गरज. लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. 2 धावांसाठी याच 2 धावाने ऑल सोमेश्वर संघ इथे विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. ऑल सोमेश्वर संघ बॅक टू बॅक दुसरा विजय इथे संपादन करताना पाहायला मिळेल. दमदार कामगिरी पावसची मात्र यावी जी फलंदाजी आम्हाला अपेक्षित होती, जी फलंदाजीसाठी पावस संघाला ओळखलं जातं ती मात्र इथे पाहायला मिळाली नाही. थोडस निराश केलं पावस संघाने, परंतु यावी खुशी दिली ती पावसच्या या सोमेश्वरच्या या धुरंधर खेळाडूने, ज्यांनी या होम ग्राउंड वरती सलग दुसरा सामना इथे जिंकलाय. आणि आजच्या रजनीतला शेवटचा सामना अंबार 11 विरुद्ध फाईट क्लब आणि टॉस इथे जिंकला गेलाय फाईट क्लब संघाच्या माध्यमातून. प्रथम